मुंबईच्या पावसाचा हा नजारा आपण पाहतो चेंबूर परिसरातनं व्हीएन पुरव मार्ग. पाणी तुंबलेलं दिसतंय. काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये आपल्याला तुफान पाऊस पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. तसं मुंबईचं जनजीवन आजकाल छोट्याशा पावसानंतर सुद्धा विस्कळीत होताना आपल्याला दिसत आहे. दोन दिवस प्लास्टिकच्या पिशव्यांनाही बंदी आहे, त्यामुळे नाल्यामध्ये फार पिशव्या अडकल्या आहेत आणि म्हणून कदाचित हे पाणी तुंबलं असेल अशी शक्यताही आपण नाकारूयात. जर प्लास्टिक बंदी 100% यशस्वी झाले हा दावा खरा मानला तर स्विमिंग पूलचा आनंद घेता येऊ शकत नाही अशा मुलांसाठी मात्र ही पर्वणी आपल्याला दिसते. मुलं या पाण्यातसुद्धा खेळताना दिसत आहेत. चेंबूरचं व्हीएन पुरव मार्ग आहे. दुकानांमध्ये आपण पाहतो की सॅमसंग आहे, कामं ठप्प आहेत आणि अशा पद्धतीचं पाणी तुंबून रस्ते वगैरे बंद होऊ शकतात, वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो याची कल्पना असलेले मुंबईकर किंवा नवमुंबईकर जे इतर राज्यांमधून आलेले आहेत, इतर भागांमधून आले आहेत, ज्यांना इतक्या पावसाची सवय नाही, ते नॉर्मली घरी राहणंच पसंत करतात आणि मग ते घरातनं बाहेर पडत नाहीत. जे रेग्युलर मुंबईकर आपण ज्यांना म्हणतो, जे वर्षानुवर्षे मुंबईत राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी मात्र हा पाऊस नॉर्मल आहे. असं पाणी तुंबतंच आणि खास करून मुंबईची लाईफलाईन ज्याला म्हणतो आपण किंवा मुंबईचं स्पिरिट ज्याला म्हणतो आपण, ते स्पिरिटसुद्धा आपल्याला मग दिसतं की ठीक आहे चलता आहे असं म्हणून मुंबईकर जो आहे तो या पावसातही सुसाट असतो. हायवेवर आपण असं पाहूयात की वर्दळ कमी आहे वाहतुकीची. पावसात खूप वेळ अडकलेल्या गाड्या ज्या आहेत त्या ठाण्याच्या दिशेहून मुंबईच्या दिशेने निघालेल्या दिसतात आणि थोडा मोकळा रोड दिसल्यानंतर त्याचा स्पीडही आपल्याला बघायला मिळू शकतो की सुटकेचा आनंद कसा असू शकतो तो आपल्याला या वेगामध्ये दिसू शकेल. संत वाहते कृष्णामाई तसा आज मुंबई संत सुरू आहे. काल रात्रीपासूनच पावसाने वेगवेगळ्या ठिकाणी जोर धरला होता आणि त्यामुळे रस्त्यांवर पाणी साचलं होतं. मुंबईची सफर करूया आपण. रेडिओ छान मंद गाणी लावून या प्रवासाचा आनंद लुटता येऊ शकतो. जर तुम्हाला ट्रॅफिकमध्ये फार वेळ अडकण्याची वेळ आली तर कंटाळून जाऊ नका, स्ट्रेस घेऊ नका, कुठलाही ताण घेऊ नका. छानपैकी FM लावा, पाण्याच्या बॉटलसोबत ठेवा, बिस्किटसोबत ठेवा आणि मग घराच्या बाहेर पडा. आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. जे लोक सोशल मीडियावर आहेत ते मुंबई महापालिकेचं ट्विटर हँडल जे आहे डिझास्टर मॅनेजमेंटचं ते फॉलो करू शकतात आणि त्याच्यामध्ये रेग्युलर ट्रॅफिक पोलिसांचं सुद्धा जे ट्विटर हँडल आहे, मुंबई पोलिसांचं ट्विटर हँडल आहे, त्याच्यावर रेग्युलर ट्रॅफिक अपडेट्स येत राहतात. विविध
वाहिन्यांचे सुद्धा अपडेट्स तुम्हाला मिळू शकतात, आणि जेणेकरून तुम्हाला प्रवासातला ताण टाळता येऊ शकेल. उगीचच अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवूही नका. तुम्हाला जर सुट्टी हवी असेल तर आपल्या मित्रांना खोटं सांगू नका, कारण कदाचित एखाद्या मित्राला तुम्ही जर सांगितलं की अरे खूप पाऊस आहे आणि म्हणून मी घराच्या बाहेर पडलो नाही, तो त्याच्या आणखीन चार मित्रांना सांगेल आणि तोही बाहेर पडणार नाही. सगळेजण घरी राहण्याची कारणं शोधतात, छानपैकी घरी राहायचं, मस्त चहा कॉफी घ्यायची आणि भजी खायची, असा प्लॅन सगळ्यांचाच असतो. त्यामुळेच तुमचा जर तसा प्लॅन असेल तर नीट तसं सांगा की आज पावसामध्ये घराच्या बाहेर पडायचं नाही आहे आणि छानपैकी चहा प्यायचा आहे, भजी खायची आहे. पण उगीच अफवा पसरवू नका. मलाही फार सुंदर रोड मिळाला आहे, आता ट्रॅफिक नाही आहे. अनेक लोकांनी पावसामुळे घरी राहणं पसंत केलेलं आहे. सायनकडे जाणारा रस्ता आहे आणि आपण पाहत आहे की फार क्वचित मुंबईच्या रस्त्यांवर असं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. पाऊस तुम्ही आनंद घ्या. फार क्वचित मुंबईच्या रस्त्यांवर अशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळतं, म्हणजे मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून स्वर्गीय आनंद म्हणूयात आपण याला, प्रवासाचा. कुठेही ट्रॅफिक नाही, काही ठिकाणी जिथे पाणी तुंबलेलं आहे तिथे तुम्हाला रेंगाळावं लागू शकतं, पण असं ड्रायव्हरही खुश आहे, त्याला क्लच ब्रेक वापरण्याची गरज लागत नाही आहे. सो असं एकूण फार क्वचित मुंबईच्या रस्त्यांवरचं वातावरण असतं. पण एकूण घरातनं बाहेर पडताना काळजी घ्या, पावसाचा अंदाज घ्या. आणि पावसासंदर्भात तुम्हालाही तुमच्या भागातले काही जर अपडेट्स द्यायचे असतील तर तुम्ही नक्कीच द्या मॅक्स महाराष्ट्रच्या पेजवर. मॅक्स महाराष्ट्राला तुम्ही मेल करा, SMS करा, किंवा मग फेसबुकवर आम्हाला तुम्ही तुमचे मेसेज पाठवा. पाऊस एन्जॉय करा मस्त आणि अफवा पसरवू नका. धन्यवाद.